याच्या इतकं फास्ट की नाही काहीच बनणार नाही बघा. अगदी मॅगी सुद्धा नाही तर कुणाकुणाला हो भाकरीवर तळलेली मिरची आणि त्याच्यावर दही आणि सोबत तोंडी लावाय कांदा. एक नंबर कॉम्बिनेशन. याच्यासारखी मस्त अशी रेसिपी जगात कुठंच भेटणार नाही. तर इथं ना मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत स्वच्छ धुवून देठ काढून आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कट करून घेतले आहेत. आता तव्यात तेल टाकायचं आहे आणि आपल्याला हे सगळ्या मिरच्या अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत कुरकुरीत होईपर्यंत. थोड्याशा 5-6 लसूण पाकळ्या पण टाकायच्या आहेत. त्या पण चांगल्या फ्राय झाल्या की आपल्याला चवीनुसार मीठ आणि आमचूर पावडर घालायचे आहे. आता आमचूर पावडर नसेल तर थोडासा लिंबू पिळात तरी चालेल. एक नंबर होत आहेत. नक्की बनवून पहा आणि फॉलो, लाईक आणि शेअर करत राहा.